कणकवली कणकवली हे नेहमीच राजकीयदृष्ट्या धगधगत राहिलेलं शहर. त्यामुळे कणकवलीला कोणी ओळखत नाही असा एकही माणूस शोधून सापडणार नाही. याच कणकवली शहरातील उद्योग पटलावरील व्यापार क्षेत्रातील विश्वासार्ह नाव म्हणजेच विशाल कामत. कणकवली व्यापार संघटनेचे तालुकाध्यक्ष म्हणून कार्यरत असताना विशाल कामत यांनी केलेलं नेतृत्व आजही प्रत्येकाच्या मनावर कायमस्वरूपी कोरलं गेलंय. शिर्डीच्या साईबाबांचे परमभक्त असलेल्या विशाल कामत यांनी साईंच्याच आशीर्वादानं मागील 1 वर्षापूर्वी म्हणजेच 6 मार्च 2022 रोजी कणकवली शहरात ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसचं शोरूम सुरू केलंय. आज 6 मार्च 2023 रोजी या शोरूमला 1 वर्ष पूर्ण होत आहे. नमस्कार. ओम साई ई बाईक ह्या तुनवाल कंपनीच्या शोरूमला आता 6 मार्च रोजी 1 वर्ष पूर्ण होत आहे. त्याबद्दल आधी माझे सर्व जे ग्राहक आहेत, जवळजवळ 125-130 गाड्या आपण आजपर्यंत विकल्यात, त्या ग्राहकांचं आणि माझे जे हितचिंतक आहेत त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो त्यांना मी, की त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केले नवीन क्षेत्रात असून देखील. मागील वर्षभरात या शोरूमच्या माध्यमातून त्यांनी तुनवाल कंपनीच्या 130 पेक्षा अधिक गाड्या सेल केल्यात. या शोरूमची व्याप्ती फक्त इलेक्ट्रिक बाईक सेल करणं एवढीच मर्यादित नसून दर्जेदार सर्व्हिसमुळे प्रत्येक ग्राहकाच्या मनात त्यांनी आपल्या ओम साई ई बाईक या शोरूमची कधीही न पुसणारी ओळख अधोरेखित केली आहे. सर्वसामान्यांना परवडणारी ई बाईक आज विशाल कामत यांच्या माध्यमातून कणकवली शहरात उपलब्ध आहे, ज्याचे ग्राहक संपूर्ण जिल्ह्यात गावागावात पसरलेत. या यशाचं गमक खरं तर विशाल कामत या नावाच्या विश्वासार्हतेचं आहे. तुनवाल कंपनीच्या ज्या गाड्या आहेत आमच्याजवळ, त्या अगदी प्रॉपर 52,500 पासून आमच्याकडे स्टार्ट होतात ते 1,10,000 पर्यंत रेंज आहेत त्यांची. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला परवडणारी अशी ई बाईक, आज प्रत्येकाचं स्वप्न आहे की आपल्या दारात पेट्रोल डिझेल महाग झाल्यामुळे आपण ई बाईक घ्यायची आणि ते कस्टमर आपल्याजवळ येतात आणि त्यांना कमीत कमी किमतीत आणि चांगली क्वालिटी असं आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही विक्री ह्यापेक्षा त्यांना सेवा देण्यासाठी जास्तीत जास्त आमचा भर असतो. आमच्या आता पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या गाड्या जातात. आपण प्रॉपर त्या ठिकाणी जाऊन कस्टमरला जर काही प्रॉब्लेम आला किंवा त्यांच्या सर्व्हिस असल्या तर वेंगुर्ले म्हणा, सावंतवाडी म्हणा, देवगड म्हणा, तिथे जाऊन आपण प्रॉपर त्यांना सर्व्हिस देतो. जर गाडी खरेदी करायची असेल, आपल्याजवळ पैशाची तेवढी जोडणी होत नसेल, तर 5% डाऊन पेमेंटमध्ये आपण 95% लोन पण उपलब्ध करून देतोय. त्यामुळे हे प्रत्येकाला इझिली आपण गाड्या देऊ शकतो लोनवरती. विशाल कामत यांनी कणकवली शहरातील बाजारपेठेत सुरू केलेल्या ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसच्या शोरूमला आज 1 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्तानं या शोरूमकडून ग्राहकांसाठी खास लकी ड्रॉची स्कीम सुद्धा ते भेटीला आणतायत. नेमकी काय स्कीम आहे ही ऐकूया त्यांच्याचकडून. ओम साई ई बाईक या शोरूमला आमच्या 1 वर्ष आता 6 मार्चला पूर्ण होत आहे. मग त्यानिमित्ताने आपण ग्राहकांसाठी एक आनंदाची बातमी आणली आहे. जे आता नवीन ग्राहक आपल्याकडे 6 मार्चपासून गाड्या घेतील त्याच्यावर लकी ड्रॉची स्कीम आहे. त्याच्यात पहिलं पारितोषिक आहे इलेक्ट्रिक स्कूटर, दुसरं आहे स्मार्ट TV, त्यानंतर स्मार्ट वॉचेस, बर्ड्स आणि अशा अनेक ऑफर्स आहेत. आणि प्रत्येकाला याच्यावर काहीतरी स्कीम ही मिळणार त्या ड्रॉमध्ये. तरी आपण लवकरात लवकर आमच्याकडे गाडी घ्यावी आणि त्या स्कीममध्ये आपण पार्टिसिपेट करावं आणि त्याचा फायदा घ्यावा. त्याबद्दल मी तुम्हाला लवकरात लवकर माझ्याकडे या, गाड्या घ्या म्हणून आवाहन करतो आणि सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. खरं तर विशाल कामत हे साई भक्त. त्यामुळे साईंच्याच कृपेनं आणि आशीर्वादानं मागील वर्षभरात त्यांनी ओम साई ई बाईक या शोरूमच्या माध्यमातून मिळवलेलं ग्राहकांचं प्रेम हे त्यांना पुढील वाटचालीसाठी सदिच्छा देणार एवढं मात्र नक्की. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.